आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ही साधी निवडणूक नाही आहे। मी काल परवा या ठिकाणी ऐकत होतो कि या ठिकाणी जर नाना कदम निवडून आले, पालकमंत्री सांगत होते नाना कदम निवडून आले तर ते विरोधी पक्षाचे आमदार आहेत, ते विरोधी पक्षातून निवडून आले तर ते काय करणार। माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही काय दिवे लावले? इतके वर्ष तुमच्या हाती सत्ता दिली, काय दिवे लावले सांगा। या ठिकाणी तुम्ही टोल लावला, तो टोल काढण्याकरता देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत दादा पाटलाला यावं लागलं। मला आठवतंय या टोलच्या विरोधात ज्यावेळी आंदोलन उभं राहिलं आणि तुम्ही म्हणाला ते खराय मुन्नाजी, सगळ्यात पहिली पावती त्यांनी त्या ठिकाणी फाडली आणि ती पावती फाडल्यानंतर एन डी पाटलांनी सांगितलं या कोल्हापुरात एक नवा सूर्याजी पिसाळ तयार झालाय, तो दिवस देखील मला आठवतो। पण हे आंदोलन आला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेवटापर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं। अरे हो, 550 कोटी रुपयाचा प्रश्न होता, एका झटक्यात निर्णय केला, 550 कोटी रुपये दिले, कोई टोल की वसुली नहीं होगी हे सांगणारी भारतीय जनता पार्टी होती। बंधू भगिनींनो, इथली पाणी पुरवठ्याची योजना असेल, इथल्या विमानतळाचा प्रश्न असेल, चंद्रकांत दादांनी या विमानतळाच्या विस्तारीकरणाकरता 250 कोटी रुपयाच्या फाईलवर रस्त्यावर माझी सही घेतली, 15 मिनिटात आम्ही त्याचा आदेश या ठिकाणी काढला। इथला हायवे गडकरीजींनी केला, इथली रेल्वे असो हायवे असो किंवा पंचगंगेच्या प्रदूषणाचा तुम्ही या ठिकाणी विषय मांडला। होय खरंय, ही तर दक्षिण काशी आहे, अरे काशीचं प्रदूषण नरेंद्र मोदींनी संपवलं, काशीच्या विश्वनाथावर जो कलंक होता तो काढण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलं। आता विश्वनाथाला थेट गंगा किनाऱ्याहून जाता येतं आणि ते गंगेचं पाणी अविरल आहे, ते गंगेचं पाणी निर्मल आहे। पंचगंगेचं पाणी देखील अविरल असेल आणि पंचगंगेचं पाणी देखील निर्मल असेल। पण हे जर कोणी करू शकतो तर त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र मोदीजी। 1400 कोटी रुपयाच्या आराखड्याला अंतिम त्या ठिकाणी होतोय आणि त्याला मान्यता मिळणार आहे। तुम्ही आम्हाला नाना द्या, आम्ही तुम्हाला पंचगंगा देतो, आम्ही तुम्हाला विश्वास या ठिकाणी देतो।